आमचे सायन्स एक्झिबिशन जे आसा ते दादाविद्या हायस्कुलाचे अमय विद्याप्रसारक मंडळ ही संस्थेच्या अंडर दादाविद्या हायस्कूल येता. सो वर्सान वर्स इतलीं वर्सां जालीं आमी सायन्स एक्झिबिशन 28 तारखे म्हणजे काल आनी आज दुसरो दीस तरेतरेच्या भुरग्यांनी तरेतरेचे एक्सपेरिमेंट हांगा केल्ले आसा. तशेंच हांगा पळोवपाक तुमकां मेळटलें की भुरग्यांनी तरेतरेच्यो आयडियाज आतांच्या हातून बारीक बारीक भुरगे आसा प्री प्रायमरी टू हायस्कूल पर्यंत भुरग्यांनी सगळ्यांनी तरेतरेचे हांगा प्रयोग करून दाखयल्ले आसा. तरेतरेचे स्कुलांतलीं भुरगीं हांगा पळोवन गेल्लीं आसा आनी आज हो दुसरो दीस. सो त्या निमतान सगळे जाण हांगा आमी सगळ्यांचें स्वागत केलें. सगळ्यांनी ते एक्सपेरिमेंट कौतुकास्पद केल्ले आसा. त्याच भशेन हांगा वर्सान वर्स हातून दादाविद्या इश्कॉलान म्हणजे आमच्या इश्कॉलान तरेतरेची एक्टिविटी येता. तातूंतली ही एक एक्टिविटी. हातून आमगेले तरेतरेचे सायन्स टिचर्स ताजे नंतर तरेतरेचे भुरगे सामके सामके म्हणजे तयार जावन गेले. तातूंतलो एक म्हणजे आतांचो सद्याचो सायंटिस्ट फिरोज बडेसाब आनी शाहीन बडेसाब म्हणटा ती ह्याच स्कुलांतलीं भुरगीं जी सायंटिस्ट म्हणून सद्याक काम करतात. अशें आमच्या स्कुलान तरेतरेचे भुरगे आमी तयार करतात आनी त्या निमतान आमी हांगा सायन्स एक्झिबिशन घेतात जेणे करून भुरग्यांक फुडें प्रोत्साहन मेळचें म्हणून. कितले वर्सां येता हे कडेन तुमी? ही आमची जवळ जवळ 35 इयर्स सुमार आमचें एक्झिबिशन चालू आसा. हांगा आमचो सायन्स क्लब आसा जो आमचो 35 इयर्स चालू आसा. तरेतरेचे एक्सपेरिमेंट तांच्या अंडरान जे सायन्सान इंट्रस्टेड आसा त्या भुरग्यांक आमी फुडें हाडटात. म्हणजे जवळ जवळ म्हणजे हांगा पळोवंक वचत जाल्यार 100च्या वयर हांगा म्हणजे जवळ जवळ 151 155 इतले प्रोजेक्ट्स आसा. तातूंत तरेतरेच्या भुरग्यांनी एक्टिविटीज ताच्या नंतर तरेतरेच्यो आयडियाज नव्यो आयडियाज हांगा दाखयल्ले आसा. सगळ्या लोकांनी हांगा येवन ताच्या नंतर तरेतरेच्या स्कुलाची हांगा विजीट केल्ले. ताच्या नंतर प्री प्रायमरी हांचे कौतुकास्पद सगळ्यांनी उद्गार काडले. मॅग्नेटिक फील्ड आता खाली ठेवून काही अंतरावर झाला तर अशा प्रकारे लगेच होणार. आता थोड्याशा पाण्याने बनलेला हा फुगा सर्वत्र काही अंतरावर धरला तर असे दिसून येत आहे की हा फुगा फुटत नाही. तर असे का होते? जेव्हा पाण्याने भरलेला फुगा मेणबत्तीच्या ज्योतीजवळ असतो तेव्हा फुग्यातील पाणी उष्णता शोषून घेते. कारण पाणी हे खूप चांगले उष्णता शोषक आहे व फुगा फुटत नाही. और एक बैटरी मॉड्यूल और एक व्हील और एक पावर मॉड्यूल माइक्रो कंट्रोलर है. पावर मॉड्यूल का काम है इसको जितना पावर चाहिए वो इतना इसको देता है. और माइक्रो कंट्रोलर जो कंप्यूटर से इसमें कोडिंग करता है ना, इसमें स्टोर होके जो भी इसको कोड किया रहता है वो मोटर्स को बताता है. वॉटरफॉल डेकोरेशन फाउंडेशन
foundation decoration पूजा करतात त्याच्यात लाईटी भेटतात. मैंने हम गंदापानी डालने के स्टोन में स्टोन से बनाने बाद में स्टैंड में जाएगा, स्टैंड से जाने के बाद कॉटन में जाएगा, कॉटन में अच्छा पानी निकलेगा. पेबल सैंड कॉटन. मैंने स्पिनिंग व्हील बनाया, इसमें इंडियन साइंटिस्ट के क्वेश्चंस हैं. इसमें आया फर्स्ट इंडियन लेडी डॉक्टर कौन है, इसमें आया मिसाइल मैन ऑफ इंडिया कौन है. मिसाइल मैन ऑफ इंडिया है APJ अब्दुल कलाम और फर्स्ट इंडियन लेडी डॉक्टर है डॉक्टर आनंदी गोपाल जोशी. एयर प्रेशर. In the forest life, many trees, animals, insects, canopy, animals. This is the mountain, this is the water, animals. And our product academy is KT function, which remove waste product from the body, balance the body fluids, and regulate blood pressure. So you can see the water is going down from filter. Pressure के प्रकार को बदल देगा. क्या हुआ? Animal act as shelter. Duck, leg, net. Sheep, goat, pen, net. Dog, cattle, net. Man, cook, net. Doshi. Cow, Shed. horse, stable. से देखे तो ऊपर से देखे तो नीचे का दिखता है और ऊपर नीचे का देखे तो ऊपर से दिखता है. पहले स्टोन लेना, स्टोन करना, पिन लगाना, एक्स्ट्रा नीचे पिन लगाना, पानी की बोतल में डालना और अपने ऊपर नीचे उधर एक एयर प्रेशर होता है, जैसे भी हाइड्रोलिक प्रेस का. एयर प्रेशर से During rainy season, many rains, the water is collected in this container, and after that, it gets pipeline. It goes here in this tank. Then here, after the filtration process, here it filtrate, and after this filtration process, it goes here in this main tank, and we can take water supply from here to our houses. And when water overflows from here in main tank, we can it goes in well. Here there are pebbles, sand. Because of that, we get fresh and pure groundwater. In tropical village, people usually use natural fuel for heating their day-to-day needs. But the modern area, when thickness of land and changing climate is far, we need to depend upon certain technology. So in this case, we have tried to try out people to providing them that clean slides and Gradually, plan to make irrigation easily by providing drip irrigation, sprinkles, and so on. Also, feed and tree next to proper supply. Here, we can use batteries, motor, and other gadgets connecting them for the flow of current. This
प्रोजेक्ट का नाम है रेन वाटर हार्वेस्टिंग। रेन वाटर हार्वेस्टिंग मतलब बारिश के पानी को जमा करके घर के कामों में यूज करना। ये है हार्वेस्टिंग टैंक, यहाँ पानी जमा होता है। उसके बाद यहाँ यह है फिल्ट्रेशन यूनिट, यहाँ वो फिल्टर होके यहाँ क्लीन वाटर स्टोर होता है। ये हम बाद में घर के कामों में यूज़ करते हैं। और ये मेथड वहाँ यूज़ किया जाता है जहाँ बारिश की बहुत कमी होती है या जहाँ बारिश नहीं आती। जो बैटरी है ना यहाँ पे इलेक्ट्रिसिटी सप्लाई करता है, तो हम इसको जब ऑन करेंगे ना यहाँ पे एक लाइट ऑन होगी, इसका मतलब यहाँ पे इलेक्ट्रिसिटी आ रही है। जब हम इस स्विच को ऑन करेंगे यहाँ पे एलईडी लाइट ग्लो करेगी। किस लिए यूज होता है वो? लाइट लाइट के लिए। एलईडी हाँ। इलेक्ट्रिक बैटरी पावर मॉड्यूल डीसी फॅन मोटर त्यांना आमकां ऑफेन करपाक जाय, तेन्ना आमकां फ्लो करंट करंट आमच्या हांगा घालता, आमचो जो हांगा बटन आसा तो ऑन करता, जेन्ना आमचो बटन ऑन करता तेन्ना हांगा करंट पावता, तेन्ना आमकां हांगा करंट पावोवपा लागून हो जो बटन आसा तो ऑन, तेन्ना ही लायट पेटर्न तेन्ना कळटा की करंट आमचो फूल हांगा पावलेलो आसता आनी बटन जेन्ना ऑफ करता करंट हांगा पावता। आता तुम्ही एकूण डायरेक्शनान घेतलो येयलो, यांची पॉझिटिव्ह वायर आणि यांची नेगेटिव्ह वायर। रेड असते ती आमची पॉझिटिव्ह आणि ही असते ती आमची नेगेटिव्ह। जेन्ना पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह लायता तेन्ना आमचो फॅन अँटी क्लॉकवायज घुंवता, आनी जेन्ना आमचो नेगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह सेम लायता तेन्ना आमचो फॅन क्लॉकवायज घुंवता। हो आमचो पोटेन्शियोमीटर म्हणल्यार व्हेरिएबल रेजिस्टर, तो आमकां रेग्युलेटरा भशेन हाय करपाक मेळटा स्पीड तेजी फॅनाची आनी लो बी करपाक मेळटा। निसर्गविरुद्ध आपत्ती आहे, त्यामुळे उष्ण लावारस ज्वालामुखी राख आणि विषारी वायू बाहेर पडतात। पृथ्वीच्या उष्ण भागाखाली ज्या प्रकारे उष्णता हलते त्यामुळे ज्वालामुखीचा उद्रेक होतो। पृथ्वीच्या आत खोलवर तेथे गरम आहे, काही कडक त्या हळूहळू उष्णतात आणि तेव्हा नावाच्या जाड्या पदार्थात ज्या कोणाचे मोजमाप 90 पेक्षा कमी असते त्या कोणाला लघु कोण असे म्हणतात आणि इंग्लिशमध्ये ज्या कोणाचे मोजमाप 90 असतात त्या कोणाला मराठीमध्ये काटकोर म्हणतात, इंग्लिशमध्ये राईट असतात। 3 डिग्री 90 आता आपण फुग्यामध्ये वारा घालून त्याच्यावर आपण याच्यावर लावू। असे दिसून येत आहे की वाऱ्याच्या दबावामुळे आत जाऊन पाणी बाहेर येत आहे। नमस्कार, माझे नाव संदेश
प्राथमिक रंग पिवळा, निळा, लाल हे तिन्ही रंग एकत्र केल्याने जे रंग तयार होतात त्याला तीन रंग असे म्हणतात. हे तिन्ही रंग पिवळा व लाल रंग एकत्र केल्यावर केसरी रंग तयार होतो. पिवळा व निळा रंग एकत्र केल्यावर हिरवा रंग तयार होतो. निळा व लाल रंग एकत्र केल्यावर जांभळा रंग तयार होतो. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.